मया भावुना धन्यनादेना संयमेन्द्र गुरुगणा कंडु धन्यनादेना संयमेन्द्र गुरुगणा दण्डकमण्डल कुण्डशोभित पुण्डरीकाचनदासरा दण्डकमण्डल कुण्डशोभित पुण्डरीकाचनदासरा कंडु धन्यनादेना संयमेन्द्र गुरुगणा कंडु धन्यनादेना संयमेन्द्र गुरुगणा संयमेन्द्र गुरुं भजेऽहं संयमेन्द्र गुरुं भजेऽहं संयमेन्द्र गुरुं भजेऽहं संयमेन्द्र गुरुं भजेऽहं काषाय वस्त्र सुंदर वेश श्रीश बकुतिय तेज प्रकाश काषाय वस्त्र सुंदर वेश श्रीश बकुतिय तेज प्रकाश दास जनरा क्लेश कळेवा दास जनरा क्लेश कळेवा काशी मठದ ಗುರುಗಳ ಪಾದವ ಕಾಶಿ ಮಠದ ಗುರುಗಳ ಪಾದವ ಕಂಡು ಧನ್ಯನಾದೆನಾ ಸಂಯಮೇಂದ್ರ ಗುರುಗಳ ಕಂಡು ಧನ್ಯನಾದೆನಾ ಸಂಯಮೇಂದ್ರ ಗುರುಗಳ संयमेन्द्र गुरुं भजेऽहं संयमेन्द्र गुरुं भजेऽहं
ಸ್ತುತಿಯ ಮಾಡುವೆ ಯತಿರಾಯ ಕೊಡು ಸನ್ಮತಿಯ ಅತಿ ವಿನಯದಿ ಸ್ತುತಿಯ ಮಾಡುವೆ ಯತಿರಾಯ ಕೊಡು ಸನ್ಮತಿಯ ಗತಿಯು ಎನಗೆ ಗುರುವಿನ ಕೃಪೆ ಗತಿಯು ಎನಗೆ ಗುರುವಿನ ಕೃಪೆ ಪತಿತ ಪಾವನ ಶ್ರೀಹರಿಯ ಕಾಣಲು ಪತಿತ ಪಾವನ ಶ್ರೀಹರಿಯ ಕಾಣಲು ಕಂಡು ಧನ್ಯನಾದೆನ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುಗಳ ಕಂಡು ಧನ್ಯನಾದೆನ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುಗಳ ದಂಡಕ ಮಂಡಲ ಪುಂಡ್ರ ಶೋಭಿತ ಪುಂಡರಿಕಾಕ್ಷನ ದಾಸರ ಕಂಡು ಧನ್ಯನಾದೆನ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುಗಳ ಕಂಡು ಧನ್ಯನಾದೆನ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುಗಳ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುಂ ಭಜೇಹಂ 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 ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುಂ ಭಜೇಹಂ. देवस्थानाची रुपया पल्लक्की आजी हांगा मृगबेट आमगेले केरला अंतुले GSB देवस्थान अंतुली मेन मृगबेट व्हडली मृगबेट हांगा चौंकुची हे आमी उत्सव खातीर पल्लक्की अलंकार करचे मुखार वेंकटपती मागला लक्ष्मी देवी जन अलंकार करचे आमी देव दिग्विजय अवस्था वच्चे आसतना 5 दिसाक आमी हांगा अलंकार करता अशें हांगा आजी मागीर आमगेले स्वामी आजी हांगा येवन पावले अशें मृगबेटेक देवाक आर्द कोण खातीर आमकां हक्तांगे स्वामी येयलेले खातीर संतोष आसा मनांत. श्रीपाद नमन पूर्णते मन कामन संयमीन्द्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवन संयमीन्द्र श्रीपाद नमन पूर्णते मन कामन संयमीन्द्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवन. ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद. ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद संयमीन्द्र तीर्थ गुरु सच्चिदानंद. ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद
सच्चिदानन्द गुरु सच्चिदानन्द ॐ गुरु जय गुरु सच्चिदानन्द संयमीन्द्र तीर्थ गुरु सच्चिदानन्द परम उदार गुरु सच्चिदानन्द करुण सागर गुरु सच्चिदानन्द परमहंस गुरु सच्चिदानन्द परम पूज्य गुरु सच्चिदानन्द ॐ गुरु जय गुरु सच्चिदानन्द सच्चिदानन्द गुरु सच्चिदानन्द ॐ गुरु जय गुरु सच्चिदानन्द संयमीन्द्र तीर्थ गुरु सच्चिदानन्द परमानंद गुरु सच्चिदानंद
राघवाय नमो नमः कृष्णाय रामाय वासुदेवाय ते नमः बुद्धाय शुद्धाय विरूपधराय च नमोनन्दाय सूक्ष्माय स्वरूपाय ते नमः आनन्दानन्दरूपेण आनन्दोत्सवरूपिणे ब्रह्मरुद्रादिदेवानां वरदाय नमो नमः उत्सवात्तञ्च भवतः नाथये चरणाम्बुजम् शिवायाम् उत्सवात्तन्ते अस्मासु कृपयान्वित गोविन्दं यादवानन्द बन्धु पाण्डुसुतप्रभो नवोत्सवं कर्तुकामो वयं प्राप्ता तवान्दिके कृपां कुरुष्वमस्मासु कुर्यात् पात्रोऽसि केशव उत्सवार्थं प्रकर्तव्या यात्रादेव्या सह त्वया अनुज्ञां कुरु कल्याण कृपया मम शाश्वत उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते देवयन्तस्त्रीमहे उपप्रयन्तु मरुदः सुदानव इन्द्रप्राशुर्भवासजा ॐ हरिः ॐ
व्रतं प्रश्नं भुवनाय विश्वदश्च श्रिय एवेनं दच्छ्रियामा ददाति सन्ततमृजावषट्कृत्यम् स्वामी सद्गुरु महाराज की जय जय गुरु महाराज जय जय गुरु महाराज जय जय गुरु महाराज जय जय गुरु महाराज नरेंद्र वरदेंद्र सुकृतेंद्र सुधींद्र सम्यमित गोविंदा नवीन नवीन सांगा सांगा कमिटी लोक जाणार